Okay, let us start from where we had left in the earlier video. ठरल्याप्रमाणे आपण आता इथं याची की कॉल करणार आहोत. So let us call the key existing component product1 and we will call the key over here. Open म्हटलं. आता इथं कीचं पण तसंच आहे. ही की इथं दिसते मला. You can see the key located over here. We will have to drag it, we have to manipulate it. Manipulate म्हणा along the x-axis. आणि याला drag करा. Okay, you can place it anywhere, it doesn't matter at all. Okay, एक लक्षात घ्या, अजूनही हे तिन्ही कंपोनेंट प्रॉपरली कन्स्ट्रेंट झालेले नाहीत. ही ड्रिव्हन साइडची फ्लॅंज, ड्रिव्हन साइडची की आणि ड्रिव्हन साइडचं शाफ्ट अजूनही प्रॉपरली कन्स्ट्रेंट झालेले नाहीत, ते आपल्याला करावे लागते. ओके, विल सी इट अ बिट लेटर ऑन. आता पहिल्यांदा आपण शाफ्ट आणि की ह्याचं कन्स्ट्रेनिंग करणार आहे. इथं ओके म्हणूया आपण. ओके, आता ह्यासाठी काय करायला लागणार आहे बघा. आता हे दोन्ही कंपोनेंट्स अनकन्स्ट्रेंट आहेत. ह्याच्यावरही कुठला कन्स्ट्रेंट नाही आहे आणि याच्यावरही कुठला कन्स्ट्रेंट नाही आहे. त्यामुळे इथे कन्स्ट्रेनिंग अप्लाय होत असताना समजा मी पहिल्यांदा हा कंपोनेंट पिक केला आणि नंतर हा कंपोनेंट पिक केला तर कोण कुणाकडे अप्रोच होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा कुठल्या तरी एक कंपोनेंट ह्याच्यामध्ये टेम्पररी फिक्स करून घ्यावा लागेल. सो लेट अस फिक्स दिस शाफ्ट and then we try to apply the constraints with respect to this key. Okay, ह्या फिक्स करण्यामागे एवढंच कारण आहे. फिक्स न करता देखील हे आपल्याला करता येतं, पण ह्या कंपोनेंटचं किंवा ह्या कंपोनेंटची मूवमेंट आहे कन्स्टंट अप्लाय केल्यानंतर ही प्रिडिक्टेबल नाही आहे. त्यामुळे टू मेक इट प्रिडिक्टेबल, टू मेक इट क्रेडिबल, आपण फक्त ह्याला टेंटेटिव्हली फिक्स करतोय. वन्स द की अँड शाफ्ट आर प्रॉपरली कन्स्ट्रेंट वी आर गोइंग टू रिमूव्ह दिस फिक्स कन्स्ट्रेंट. ओके, बर मग सारखे कन्स्ट्रेंट्स आपण अप्लाय करणार आहे. को इन्सिडेंट म्हटलं, ही एज पिक केली, ही एज पिक केली. ओके, आता बघा की शाफ्ट कडे अप्रोच झाली. ओके, त्यानंतर आता ह्या कीला आपल्याला बाहेर काढावं लागेल, कारण ही एज आणि ह्या कीची इकडची एज आपल्याला कन्स्ट्रेन करायची आहे. सो लेट अस मॅनिप्युलेट, ड्रॅग इन एक्स डायरेक्शन. ह्याला मी ड्रॅग करतोय. ओके, आणि आता कोइन्सिडेंट कन्स्ट्रेंट, इकडची एज आणि ही इकडची एज आता कन्स्ट्रेन केले. आता तिसरा कन्स्ट्रेंट महत्वाचा, कीचा हा फेस आणि शाफ्टचा हा फेस आपल्याला ह्यामधलं डिस्टन्स आपल्याला 0 करायचं आहे. सो लेट अस गो फॉर ऑफसेट कन्स्ट्रेंट. ऑफसेट म्हटलं हा फेस याच्यामधलं अंतर आपल्याला 0 करायचं आहे. ओके म्हटलं. आता शाफ्ट आणि की हे एकमेकाशी प्रॉपरली कन्स्ट्रेंट झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आता कुठलाही कन्स्ट्रेंट शिल्लक राहिलेला नाहीये. ओके, आता let us apply the constraint between this key and this flange, okay, which is now at this moment possible. त्यामुळे आपण तो constraint इथे apply करणार आहोत. So let us go for coincident once again. Coincident, ही एज आपल्याला आता इथं बसवायची आहे. ह्या एज मध्ये कोइन्सिडेंट करायची आहे. So let us pick this edge. काही हरकत नाही. आता हा मेसेज का आला, हा कन्स्ट्रेंट अप्लाय करत असताना ही एंटायर असेंब्ली इकडे मूव्ह होणं अपेक्षित आहे, पण मूव्ह होणार नाही. याचं कारण काय, आपण इथं फिक्स कन्स्ट्रेंट त्याला देऊन ठेवलेला आहे. सो लेट अस रिमूव्ह दिस फिक्स कन्स्ट्रेंट. आपल्याला तो नाहीतरी टेम्पररीच अप्लाय करायचा होता, डिलीट केला मी इथं कन्स्ट्रेंट. नाउ लेट अस अपडेट. नाउ यू कॅन सी दॅट द कन्स्ट्रेंट हॅज बीन अप्लाइड. सिमिलरली ही एज आणि करेस्पॉन्डिंगली ही एज आता आपल्याला कोइन्सिडेंट करायची आहे. सो लेट अस मेक इट कोइन्सिडेंट. This edge and this edge. Okay, now that the key, shaft and the flange ह्यातले आपापसात ते कन्स्ट्रेंट्स आता अप्रोप्रिएटली अप्लाय झालेले आहेत. आता ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा कन्स्ट्रेंट होता तो आहे तो हा शाफ्ट आणि फ्लॅंजचं हे होल हे एकमेकाशी कोइन्सिडेंट करणं गरजेचं. लेट अस मेक इट कोइन्सिडेंट. पिक द ॲक्सिस, पिक द ॲक्सिस. ओके, ऑलरेडी अप्लाय केलेला आहे आपण, त्यामुळे हा परत अप्लाय होत नाही. कॅन्सल म्हटलं की तो निघून जातो. नाउ द ओरिएंटेशन ऑफ द फ्लॅंज अँड द शाफ्ट, आय मीन द फ्लॅंज ऑन द ड्रिव्हन साइड अँड शाफ्ट ऑन द ड्रिव्हन साइड, ह्या दोघांमधला एक कन्स्ट्रेंट अजून शिल्लक आहे, तो म्हणजे ही फेस
आणि ही फेस ह्याच्यामध्ये 2.5 mm चं अंतर आपल्याला ठेवायचं. सो लेट अस अप्लाय दी ऑफसेट कन्स्ट्रेंट. ऑफसेट कन्स्ट्रेंट दिस फेस अँड दिस फेस ह्याच्यामध्ये आपल्याला 2.5 अंतर ठेवायचं. You can see that it has been applied. You can see this 2.5 over here. आता जेव्हा ही फ्लॅंज म्हणजे आय मीन फ्लॅंजचा हा फेस आणि फ्लॅंजचा हा फेस जेव्हा एकमेकावरती 0 अंतरावरती येतील तेव्हा बरोबर ह्या दोन शाफ्ट मधलं अंतर 2.5 आणि 2.5 5 mm असं सेट केलं जाईल, आपोआप सेट केलं जाईल. ते आपल्याला काय सेट करायची गरज नाहीये. ओके, सो नाउ लेट अस अप्लाय द कन्स्ट्रेंट बिटवीन दिस फ्लॅंज अँड दिस फ्लॅंज विथ ऑफसेट कन्स्ट्रेंट किंवा कॉन्टॅक्ट कन्स्ट्रेंटने अप्लाय केलं तरी चालते. बेटर वे ऑफसेट कन्स्ट्रेंट. ऑफसेट म्हणा हा फेस आणि हा फेस ह्याच्यामध्ये 0 अंतर आहे. नाउ द कन्स्ट्रेंट्स हॅव बीन अप्लाइड. ओके, आता ह्याच्यामध्ये अजून काही कन्स्ट्रेंट्स अप्लाय करायचे. कुठले ते बघा. हे फ्लॅंजचं इकडचे जे होल आहे आणि ह्या फ्लॅंजचं करेस्पॉन्डिंग इकडचे जे होल आहे हे दोन्ही होल्स हे देखील कोइन्सिडेंट म्हणजे कोएक्सियल होणं गरजेचं आहे. ओके, आता ह्या कंडिशनला आपण ते करू शकतो कारण हे दोन्ही होल्स आपण इंडिव्हिज्युअली इझिली पिक करू शकतो. ते एकमेकावरती ओव्हरलॅप वगैरे काही झालेले नाहीयेत. सो लेट अस अप्लाय दोज कन्स्ट्रेंट्स. कोएक्सियल म्हटलं ह्याला प्रसंगी कोएक्सियल आणि प्रसंगी कोइन्सिडेंट असं दोन्ही आपण म्हणू शकतो. कोइन्सिडन्स जर म्हणत असाल तर तेव्हा तुम्ही दोन फिजिकली एजेस पिक करता, जसं आपण की आणि की स्लॉटच्या बाबतीत केलं. कोएक्सियल पण म्हणू शकता जेव्हा तुम्ही दोन सिलेंड्रिकल फेसेस पिक करता, जसं आपण शाफ्ट आणि फ्लॅंजच्या बाबतीत केलं. ओके, so the same icon is identified by two different nomenclature. Okay, so let us apply the constraints between these two holes. ह्या ऍक्सिस आणि हा ऍक्सिस कोइन्सिडेंट झालेला दिसतो इथं. Similarly, I can apply the same constraint for this hole also. This hole and this hole. Okay, आता ते काय सांगते आपल्याला की हा कन्स्ट्रेंट अप्लाय करायची गरज नाहीये. आता का गरज नाहीये तर एक लक्षात घ्या, जेव्हा हा शाफ्ट फिरणार आहे तेव्हा हा फ्लॅंज फिरणार आहे आणि ही फ्लॅंज फिरल्यानंतर ही फ्लॅंज देखील फिरणार आहे आणि मग पुढची सगळी असेंब्ली फिरणार आहे. तर त्यासाठी आपण एक कन्स्ट्रेंट देऊन ठेवलाय की हा शाफ्ट आणि ही फ्लॅंज ही एकमेकाला कोएक्सियल आहे. पण हे जे होल्स आहेत त्यातलं फक्त एक जरी कोइन्सिडेंट केलं तरी सफिशियंट आहे. बाकीचे 3 होल्स ऑटोमॅटिकली त्याला कोइन्सिडेंट कन्सिडरच केले जाणार आहेत, इवन दो यू डू नॉट अप्लाय द कन्स्ट्रेंट फिजिकली. जर तुम्ही अप्लाय केले तर दॅट वुड बी कॉल्ड एज रिडंडन्सी, म्हणजे ओव्हर कन्स्ट्रेनिंग. अननेसेसरी तुम्ही एक ऍडिशनल कन्स्ट्रेंट त्याला द्यायला लागला, 1 किंवा 2 किंवा 3, नॉट नेसेसरी असा तो मेसेज आहे. दॅट इज व्हॉट रिडंडन्सी इज ऑल अबाउट. रिडंडन्सी म्हणजे आवश्यकतेपेक्षा जास्त कन्स्ट्रेंट त्याच्यावरती अप्लाय करणे, विच इज नॉट नेसेसरी ऍट दिस मोमेंट. त्यामुळे आपण आता तो कन्स्ट्रेंट इथं देणार नाही आहोत. ओके, त्यामुळे ऍट दिस मोमेंट दिस असेंब्ली इज अप्रोप्रिएटली कन्स्ट्रेंड विदाउट एनी प्रॉब्लेम. आता जर मी ट्राय केलं, आता जर मी समजा ट्राय केलं की बाबा हा शाफ्ट समजा मॅन्युअली फिरवला तर अख्खी असेंब्ली ही फिरली पाहिजे, तसं जर झालं असेल तरच ही असेंब्ली प्रॉपरली कन्स्ट्रेंट झालेली आहे. अदरवाइज देर इज सम लॅकुना अँड देर आर सम कन्स्ट्रेंट्स विच स्टील आर टू बी अप्लाइड. लेट अस चेक. मॅनिप्युलेट म्हणूया. आता मात्र हे ऑन करूया. ओके, आणि त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा महत्वाचं म्हणजे हा फिक्स कन्स्ट्रेंट मला काढावा लागेल, नाहीतर मला रोटेट करून बघता येणार नाही. ओके, सो लेट्स गो फॉर मॅनिप्युलेट. कन्स्ट्रेंट मी ऑन करतोय आणि लेट अस सी हा मी शाफ्ट ड्राईव्ह करतोय. आता कुठलाही ड्राईव्ह धरा, कुठलाही ड्रिव्हन धरा. हा ड्राईव्ह केला मी, सॉरी मला रोटेट करावं लागेल. आय वॉज ड्रायव्हिंग ऍक्च्युली. रोटेट करावं लागेल मला इथं. ओके, सो लेट अस रोटेट अराउंड एनी ऍक्सिस म्हणूया, कारण हा झेड असेलच, हा ऍक्सिस झेड असेलच असं नाही. त्यामुळे एनी ऍक्सिस म्हणा, ऍक्सिस पिक करा आणि मग कंपोनंटला रोटेट करायचा प्रयत्न करा. आता इथं रोटेट होत नाही कारण इथं कन्स्ट्रेंट मी ऑन केलेले नाही आहेत. अगेन आय विल कॅन्सल इट. हे कॅन्सल करायला थोडासा जास्त वेळ घेतं. एनिवे, ओके, सो रोटेट with respect to constraint, rotate around any axis. This is that any axis and let us try to rotate this. Now you can see that entire assembly is getting rotated. याचा अर्थ काय होतो की शाफ्ट आणि की ह्याच्यामध्ये प्रॉपर कन्स्ट्रेंट आहे, ही की आणि फ्लॅंज ह्याच्यामध्ये प्रॉपर कन्स्ट्रेंट आहे, ही फ्लॅंजचा होल आणि ह्या फ्लॅंजचा होल ह्याच्यामध्ये कन्स्ट्रेंट अप्रोप्रिएट आहे, ही फ्लॅंज आणि ही की ह्याच्यामध्ये अप्रोप्रिएट कन्स्ट्रेंट आहे
आणि ही की आणि हा शाफ्ट याच्यामध्ये देखील अप्रोप्रिएट कन्स्ट्रेंट्स अप्लाय झालेले आहेत. ओके, सो नाव आता फक्त एक दोन कंपोनंट्स आपल्याला इथे कॉल करायचे आहेत, एक नट आणि एक बोल्ट. हे आपल्याला प्रत्येकी 4 संख्येनं कॉल करायचे. त्यामुळे 4 वेळा मला ते कॉल करावे लागतील बोल्ट्स, 4 वेळेला मला कॉल करावे लागतील नट्स आणि मग आपल्याला त्याचं कन्स्ट्रेनिंग करावं लागेल. ओके, विल डू इट in the next video. At this moment we are going to stop. Okay, thank you.